सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक कॅथलिक अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड सावंतवाडी घेऊन आले आहेत नाताळाच्या व नववर्षाच्या स्वागतासाठी खास धमाका ऑफर। सोने तारण कर्ज योजना, तात्काळ कर्जाची सुविधा, प्रति ग्रॅम सोन्यावर 2500 रुपयांचे कर्ज, वाहन कर्ज योजना तात्काळ आणि कमी कागदपत्रात उपलब्ध। महिलांसाठी खास योजना, फक्त 5555 रुपयांचे डाऊन पेमेंट करून वाहन कर्ज, तर अन्य ग्राहकांसाठी डाऊन पेमेंट 9999 रुपये फक्त। तसेच EMI करा फक्त 31 रुपये पर 1000। चला तर मग आता नववर्षाचा आनंद साजरा करूया आपल्या हक्काच्या गाडीसोबत, तोही कॅथलिक अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून।